नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत आदिपूर ते भुज. बघू आपण आज भुजमध्ये काय काय आहे ते आपण बघूया. आता आपण जात आहोत आदिपूर बस स्टँड. मग आदिपूर बस स्टँडवरून जाऊ आपण भुजकडे. भुज इथनं जवळपास दीड तासाचा रस्ता आहे. त्यानंतर दीड तासाचा रस्ता झाल्यानंतर तिथे आपण बघू. आज आपण बघणार आहोत भुजमध्ये म्युझियम, जिथे मध्ये 2001 मध्ये एक भूकंप आला होता, मोठा भूकंप आला होता. तर कशा प्रकारे आला, भूकंप कसा आला, काय आला, सगळं म्युझियममध्ये सगळं दाखवलेलं आहे. तर आपण आता जात आहोत आदिपूर. आपल्याला हे आहे म्युझियम, तिथे आपल्याला जायचं आहे. तर चला बघूया आता म्युझियममध्ये काय काय आहे. चला. आपण आलो, एंट्री केली आहे मूर्तीवर. आता आपण केली आहे तिकीट घेतलेली आहे. जस्ट एंट्री तिकीट आहे 20 रुपये. आता आपण जाऊ. म्युझियमची तिकीट वेगळी आहे. म्युझियमकडे जाऊ. हे आहे म्युझियमच्या आतमधलं वातावरण. तर आता बघूया, आपण तिकडे जाऊया काय बघू. पण हे आहे म्युझियम.
इथे आपल्याला जायचं आहे. एंट्री तिकीटमध्ये, म्युझियमच्या एंट्री तिकीटमध्ये हे असं बनवलेलं आहे. बघा मस्त दिसतं. चला आता दोन तयार झाले आहेत. आता आपण जाऊया दर्शन घेऊया.
गॅलरी नंबर 1. आता आपण गॅलरी नंबर 1, आता आपण जाऊ गॅलरी नंबर 2. असे 7 गॅलरी. हे आहे गॅलरी नंबर 1. ठीक आहे. हे बघा वरचं वातावरण करून अशा प्रकारे दिसतं. आपण आता खाली होतो या गॅलरीमध्ये, गॅलरी नंबर 1. आता आपण जाऊ गॅलरी नंबर 2. बघा गॅलरी नंबर 2. उसे समुद्र से उभा दिया। जिसकी छत है वो लकड़ी और घास से बनाई जाती है, जिसको पूरा राउंड शेप में बनाया जाता है। इसका रीजन एक ही है कि कच्छ है वो अर्थक्वेक के 5वें दौर में आता है। तो यहाँ पे भूकंप जैसी कुदरती आपदाएं ज़्यादा आती है और यहाँ के लोगों का ऐसा मानना है इसमें रहने से हमें जानहानि कम होती है और नुकसान भी कम होता है। दूसरा इसका ये फायदा है कि गीली मिट्टी और गाड़ी गॅलरी पण संपलेली आहे. आता आपण जाऊया तिसऱ्या गॅलरी. देते थे, भजन करते थे, प्रार्थना करते थे, उसे यहाँ पर बताया गया है। और इसी से जुड़ा हुआ एक भजन भी आगे प्रस्तुत किया गया है। और इस तरह भूकंप के समय के कुछ ओरिजिनल पिक्चर्स बताए गए जो लोग बाहर टेंट में रहकर अपना गुजारा करते थे।
कॅलेरी नंबर 5. आता आपण जाणार आहोत कॅलेरी नंबर 6. गाना था ना उनके चलना ना